Day 37. Shri Ram, Shri Ram, Jai Ram, Jai Jai Ram. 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 Jai Jai Raghuveer Samartha. दासबोध विचार. श्री गणेश स्तवन 6वे सत्र. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान. नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी. श्रीराम. 1-2-7. ही सदुपदेशाची व निर्देशाची ओवी आहे. येथे आधी केले मग सांगितले हा समर्थ विचार तंतोतंत जुळून येतोय. आधी ध्यान धारणा केली आणि मग समर्थांनी अनुभव कथन केला आहे. सद्गुरूंनी सत्शिष्याला आपला स्वानुभव सांगितलेला आहे. जयाचे आठविता ध्यान. ज्याचे मी ध्यान केले त्या ध्यानाची आठवण केली असता, स्मरण केले असता, केलेल्या ध्यान प्रक्रियेचे परिपूर्ण चिंतन केले असता वाटे परमसमाधान. परमसमाधान म्हणजे परमोच्च समाधी, शांती अनुभवास येते. येथे ध्येय ध्याता ध्यान म्हणजे ज्याचे ध्यान केले ते ध्येय. आठवणारा तो ध्याता समर्थ आणि ध्यानाची प्रक्रिया ते ध्यान असा अनुबोध समजावा. वाटे परमसमाधान ही स्वानुभूती सद्गुरूंनी सत्शिष्याला सांगितली आहे. पुढे समर्थ ध्यानाचे चिंतन किंवा ध्यान सविस्तरपणे कथन करतील. त्याकरिता ते सत्शिष्याला कल्याण स्वामींना येथे नाव नमूद करण्याचे कारण की सद्गुरूची स्वानुभूती जाणीवपूर्वक समजून घेणारा सत्शिष्य देखील सर्वोच्च योग्यतेचा होता ह्याचे भावपूर्ण स्मरण असावे. त्यांना समर्थ निर्देश करतात की नेत्रे रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी. सर्वांगी म्हणजे सर्व अंग, संपूर्ण शरीर. संपूर्ण शरीर पांगळे कर. शरीरबोध विसर. शरीरबोधाचा त्याग कर, तटस्थ हो. चित्तवृत्ती बाह्यांगापासून दूर करून अंतरंगात स्थिर कर. नेत्रे रिघोनिया मन. मनाचे म्हणजे अंतःकरणाचे कान करून श्रवण ध्यान कर. ह्या पदात उल्लेख केलेले नेत्र हे समर्थांचे आहेत आणि मन हे सत्शिष्याचे अंतःकरण आहे. रिघोनिया ह्या शब्दाचा अर्थ दोघांमधले प्रसारण, ट्रान्समिशन असा समजावा. म्हणजे समर्थांचे दृष्टाध्यान व सत्शिष्याचे श्रवण ध्यान ह्यामधली प्रसारण प्रक्रिया म्हणजे वाणी ही रिघोनिया या शब्दाचा गर्भितार्थ आहे. समर्थांचे दृष्टाध्यान म्हणजे पाहणे आलेच. त्यालाच अंतश्चक्षु म्हणतात. चक्षु म्हणजे नेत्र. म्हणून पदातील नेत्रे हे नेत्र समर्थांचेच आहेत असे निसंशय समजावे. मुळात ध्यानाचे 4 प्रकार आहेत. 1. पाहणे म्हणजे दृष्टा किंवा साक्षी ध्यान. 2. ऐकणे म्हणजे श्रवण ध्यान. 3. श्वास घेणे म्हणजे प्राणायाम ध्यान. 4. भ्रुकुटी ध्यान. पैकी या ओवीत गुरु शिष्य साक्षी ध्यान व श्रवण ध्यान या 2 प्रक्रियेत सिद्ध होत आहेत अशी भूमिका आहे. जयाचे आठविता ध्यान, वाटे परमसमाधान.
नेत्री रिघोनिया मन पांगुळे सर्वांगी. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. 5व्या ओवीत श्री गणेशाच्या विघ्नहर या नावाचा उल्लेख आहे. मांगल्य व धनसंपदेचा कारक श्री गणेशाचे नाव मंगलनिधी होय. आजचे प्रश्न. समर्थांना आपण केलेल्या ध्यानाचे स्मरण केले असता कशाची अनुभूती येते? पांगुळे सर्वांगी म्हणजे काय? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.